नमस्कार, आयुष्यावर मनाने केलेलं शब्दांकन या उपक्रमातील अंतरंग कविता या चॅनलवरून मी माझी कविता मन आज तुमच्या पुढे सादर करीत आहे. आपल्या मनासोबत दुसऱ्याचं मन जपणं तितकंच महत्वाचं असतं आणि त्यासाठी आपलं आपल्या मनावर नियंत्रण असणं खूप महत्वाचं असतं. तर सादर करते माझी कविता मन. समुद्राची पातळी असतं हे मन, समुद्राची पातळी असतं हे मन. कधी कधी त्याच उसळत्या समुद्राची लाट होतं हे मन, कधी कधी त्याच उसळत्या समुद्राची लाट होतं हे मन. आसमंतातलं भिरभिरतं पाखरू होतं हे मन. मोकळ्या स्वप्नांच्या आकाशात कधी कधी चंचल व अस्थिरही असतं हे मन. कितीही घायाळ झाले तरी कायम सोशिकच असतं हे मन. अनुभवाचे पान उलगडून पुन्हा नव्याने भरारी घेत असतं हे मन. आयुष्याच्या वाटेवरती सतत उमेदीत नव्याने चालत असतं हे मन. उसळत्या समुद्राच्या लाटा जशा भरती ओहोटीनंतर शांत होतात, अगदी तसंच बाह्य मनाला जर सावरायचं असेल तर एकच करावं, अंतर मनाला सावरायला शिकावं. मनाची स्वच्छता मोलाची ठरते, मनाची स्वच्छता मोलाची ठरते, अशांत मनाला शांत करते. मनाचं मोकळं होणं गरजेचं ठरतं, मनाचं मोकळं होणं गरजेचं ठरतं, तेव्हाच मानसिक स्वास्थ्यही माणसाला लाभतं. मनाला कधीही कुरत ठेवू नका, मनाला कधीही कुरत ठेवू नका, मनाला व्यक्त व्हायला शिकवावं. संस्काराचं कुंपण व्यवस्थित घालावं. मनाचा मोठेपणा जपायला शिकावं, मनाचा मोठेपणा जपायला शिकावं. आपल्या या मोठेपणानेच सर्वांचं मन जिंकावं, आपल्या या मोठेपणानेच सर्वांचं मन जिंकावं. तुम्हाला माझी ही कविता जर आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.